नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण क्रियापदाची 3 रूपे पाहणार आहोत, ज्याचा उपयोग आपल्याला वेगवेगळ्या काळातील वाक्य बनवण्यासाठी होईल. तसे क्रियापदाचे चौथे रूप ही बनवता येते आणि ते एकदम सोपे आहे. क्रियापदाच्या पहिल्या रूपालाच ING जोडून चौथे रूप तयार केले जाते. चला तर मग सुरुवात करूया. इथे आपल्याला 3 कॉलम दिलेले आहेत. पहिल्या कॉलममध्ये क्रियापदाचे पहिले रूप दिलेले आहे. दुसऱ्या कॉलममध्ये क्रियापदाचे दुसरे रूप दिलेले आहे आणि तिसऱ्या कॉलममध्ये क्रियापदाचे तिसरे रूप दिलेले आहे. अराइज म्हणजे उत्पन्न होणे किंवा उद्भवणे. त्याचे दुसरे रूप आहे अरोज आणि तिसरे रूप आहे अरायझन. बी म्हणजे होणे किंवा असणे. बी वॉज बीन. बीट म्हणजे मारणे. बीट बीटन. बिकम म्हणजे होणे. याचे दुसरे रूप आहे बिकेम आणि तिसरे रूप बिकम. बिगिन म्हणजे सुरू करणे. याचे दुसरे रूप आहे बिगॅन आणि तिसरे रूप आहे बिगन. शक्यतो क्रियापदाची तिन्ही रूपे पाठ करताना बिगिन, बिगॅन, बिगन अशा पद्धतीने जर केले तर लवकर पाठ होतात. बेंड म्हणजे वाकणे. बेंट. बाइंड म्हणजे बांधणे. बाउंड. बाईट म्हणजे चावणे. बीट बीटन. ब्लो म्हणजे वाहणे, जसे की वारा वाहणे. ब्लू ब्लोन. ब्रेक म्हणजे मोडणे. ब्रोक ब्रोकन. ब्रिंग म्हणजे आणणे. ब्रॉट. बिल्ड म्हणजे बांधणे. बिल्ट. बाय म्हणजे विकत घेणे. बॉट. कॅच म्हणजे पकडणे. कॉट. कम म्हणजे येणे. केम. क्रीप म्हणजे रांगणे. क्रेप्ट. कट म्हणजे कापणे. कट. कटचे दुसरे रूप आणि तिसरे रूप सारखेच आहे. डिग म्हणजे खोदणे. डग. डू म्हणजे करणे. डिड डन. ड्रॉ म्हणजे काढणे, ओढणे किंवा आखणे असाही त्याचा अर्थ होतो. ड्रू ड्रॉन. ड्रिंक म्हणजे पिणे. ड्रँक ड्रंक. ड्राईव्ह म्हणजे चालवणे. ड्रोव ड्रिव्हन. ईट म्हणजे खाणे. एट ईटन. फॉल म्हणजे पडणे. फेल फॉलन. फीड म्हणजे खाऊ घालणे. फेड. फील म्हणजे वाटणे किंवा भासणे. फेल्ट. फाईट म्हणजे लढणे. फाऊट. फाइंड
फाइंड म्हणजे शोधून काढणे. फाइंड, फाउंड, फाउंड. फ्लाय, फ्लाय म्हणजे उडणे. फ्लाय, फ्ल्यू, फ्लोन. फॉरगेट, फॉरगेट म्हणजे विसरणे. फॉरगेट, फॉरगॉट, फॉरगॉटन. फॉरगिव्ह, फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे. फॉरगिव्ह, फॉरगिव्ह, फॉरगिव्हन. फ्रिज, फ्रिज म्हणजे गोठणे. फ्रिज, फ्रोज, फ्रोझन. गिव्ह, गिव्ह म्हणजे देणे. गिव्ह, गेव, गिव्हन. गो, गो म्हणजे जाणे. गो, वेंट, गॉन. ग्राइंड, ग्राइंड म्हणजे दळणे. ग्राइंड, ग्राउंड, ग्राउंड. ग्रो, ग्रो म्हणजे वाढणे. ग्रो, ग्रू, ग्रोन. हँग म्हणजे टांगणे किंवा लटकवणे. हँग, हंग, हंग. याचे दुसरे व तिसरे रूप हँग्ड, हँग्ड असेही करता येते. हॅव, हॅव म्हणजे जवळ असणे. हॅव, हॅड, हॅड. हिअर, हिअर म्हणजे ऐकणे. हिअर, हर्ड, हर्ड. हाईड, हाईड म्हणजे लपणे किंवा लपवणे. हाईड, हीड, हिडन. हिट, हिट म्हणजे तडाखा मारणे. हिट, हीट, हीट. याची तिन्ही रूपे सारखीच आहे. होल्ड, होल्ड म्हणजे पकडणे. होल्ड, हेल्ड, हेल्ड. हर्ट, हर्ट म्हणजे इजा करणे. हर्ट, हर्ट, हर्ट. याचेही तिन्ही रूप सारखेच आहे. कीप, कीप म्हणजे ठेवणे. कीप, केप्ट, केप्ट. नील, नील म्हणजे गुडघे टेकणे. नील, नेल्ट, नेल्ट. नो, नो म्हणजे माहीत असणे. नो, न्यू, नोन. ले, ले म्हणजे ठेवणे. ले, लेड, लेड. लीड, लीड म्हणजे नेतृत्व करणे. लीड, लेड, लेड. लर्न, लर्न म्हणजे शिकणे. लर्न, लर्न्ट, लर्न्ट. लीव, लीव म्हणजे सोडणे. लीव, लेफ्ट, लेफ्ट. लाय, लाय म्हणजे खोटे बोलणे. लाय, लाईड, लाईड. मेक, मेक म्हणजे बनवणे. मेक, मेड, मेड. मीट, मीट म्हणजे भेटणे. मीट, मेट, मेट. ओव्हरकम, ओव्हरकम म्हणजे मात करणे. ओव्हरकम, ओव्हरकेम, ओव्हरकम. ओव्हरटेक म्हणजे ओलांडून पुढे जाणे. ओव्हरटेक, ओव्हरटूक, ओव्हरटेकन. पे, पे म्हणजे देणे. पे, पेड, पेड. पुट, पुट म्हणजे ठेवणे. पुट, पुट, पुट. याचे तिन्ही रूपे सारखी आहे. रीड, रीड म्हणजे वाचणे. रीड, रेड, रेड. इथे दुसऱ्या व तिसऱ्या रूपाची स्पेलिंग जरी सारखी दिसत असली तरीही याला रेड असं वाचायचं. दुसऱ्या आणि तिसऱ्या रूपाला रेड असं वाचायचं. रीड, रेड, रेड. रिंग, रिंग म्हणजे वाजणे. रिंग, रँग, रंग. राईज म्हणजे उगवणे. राईज, रोज,
रायझन. रन. रन म्हणजे धावणे. रन, रॅन, रन. से. से म्हणजे म्हणणे. सेड, सेड, सेड. सी. सी म्हणजे पाहणे. सी, सॉ, सीन. सेंड. सेंड म्हणजे पाठवणे. सेंड, सेंट, सेंट. शो. शो म्हणजे दाखवणे. शो, शोड, शोन. सिंग. सिंग म्हणजे गाणे. सिंग, सॅंग, sang. सिट. सिट म्हणजे बसणे. सीट, सॅट, सॅट. स्लीप. स्लीप म्हणजे झोपणे. स्लीप, स्लेप्ट, स्लेप्ट. स्पीक. स्पीक म्हणजे बोलणे. स्पीक, स्पोक, स्पोकन. स्टँड. स्टँड म्हणजे उभे राहणे. स्टँड, स्टूड, स्टूड. स्विम. स्विम म्हणजे पोहणे. स्विम, स्वॅम, स्वम. टेक. टेक म्हणजे घेणे. टेक, टूक, टेकन. टीच. टीच म्हणजे शिकवणे. टीच, टॉट, टॉट. टेल. टेल म्हणजे सांगणे. टेल, टोल्ड, टोल्ड. थिंक. थिंक म्हणजे विचार करणे. थिंक, थॉट, थॉट. थ्रो. थ्रो म्हणजे फेकणे. थ्रो, थ्रू, थ्रोन. अंडरस्टँड. अंडरस्टँड म्हणजे समजणे. अंडरस्टँड, अंडरस्टूड, अंडरस्टूड. वेक. वेक म्हणजे जागे होणे. वेक, वॉक, वॉकन. विन. विन म्हणजे जिंकणे. विन, वॉन, वॉन. राईट. राईट म्हणजे लिहिणे. राईट, रोट, रिटन.